पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। राज्यातील राजकारणात एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे मोठा भूकंप झालाय। गेले 8 दिवस हा सत्ता संघर्ष सुरू असून राजकीय आरोप प्रत्यारोप शिगेला पोचलेत। एकनाथ शिंदे गटाबरोबर गेलेल्या बंडखोर आमदारांना मुंबईत येऊन पहा असा आव्हानात्मक इशारा देण्याचा प्रयत्न करण्यात आला। या सगळ्या घडामोडींवर भाजपचे प्रदेश सरचिटणीस, रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार निलेश राणे यांनी शिवसेना व महाविकास आघाडी सरकारवर गेले 2 दिवस बोचरी टीका करण्याची संधी सोडलेली नाहीये। रोड टेस्टची वार्ता करू नका, बदल्यात हॉकी टेस्ट मिळेल असा थेट इशाराच निलेश राणे यांनी शिवसेना व राष्ट्रवादीचं नाव न घेता ट्विट करून दिलाय। शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही बोचरी टीका करताना एकनाथजी शिंदेंसोबत इतके आमदार निघून गेले आहेत की उद्धव ठाकरेंनी आता स्वतःच्या गटाचं नाव शिवसेनाऐवजी शिल्लक सेना करून घ्यावं असा टोला निलेश राणे यांनी ट्विटरद्वारे लगावलाय। ज्यांनी शिवसेनेची वाट लावली तेच मेळावे घेत फिरतायत। आजारावर औषध उपाय असतो, आजारावर आजार उपाय नाही, अशी ही तिरकस टीका निलेश राणे यांनी केली आहे। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।